दिल्लीमध्ये जे 600 वर्षापूर्वीचं असलेलं गुरु रविदास महाराजांचं मंदिर सरकारमार्फत तोडलं गेलेलं आहे। त्या संदर्भामध्ये समस्त भारतातील चर्मकार समाज हा एकत्रित होत आहे, ह्याचा निषेध करत आहे आणि ह्या संदर्भात लढत आहे। फक्त चर्मकार समाजातील चर्मकार एकत्रित न होता इतर जो आपला बहुजन समाज आहे, मग तो बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, साळी माळी कोळी तांबोळी, सर्व बहुजन समाजातील समाज एकत्रित येऊन हा लढा लढत आहे। म्हणून एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान वाटत आहे। परंतु मला एक प्रश्न असाही पडलेला आहे की आरक्षणाचा फायदा घेऊन, जातीच्या दाखल्याचा फायदा घेऊन जे आमदार खासदार झालेले आहेत ते ह्या संदर्भामध्ये आवाज का उठवत नाही? ते गप्प का बसलेत? त्यांच्या तोंडाला टाळे का लागलेले आहेत? जातीच्या दाखल्याचा फक्त उपयोग आरक्षणाच्या आरक्षित जागेवरून आमदार खासदार होण्यासाठीच करण्यासाठी आहे का? आपल्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज न उठवणं ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे। मला त्या तमाम आमदार खासदारांना बोलावंसं वाटतं, सांगावंसं वाटतं की जर तुमच्यामध्ये जरा तरी शरम बाकी असेल तर तुम्ही जो बहुजन समाजावर होणारा अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरा। गुरु रविदास महाराजांनी फक्त चर्मकार समाजासाठीच काम केलेलं आहे असं नाहीये, त्यांनी पूर्ण बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे, पूर्ण मानवतेसाठी काम केलेलं आहे। माणुसकीचा धडा त्यांनी, माणुसकीचं कार्य त्यांनी केलेलं आहे। त्याच्यामुळे गुरु रविदास महाराज एका समाजापुरतेच मर्यादित नसून हे पूर्ण बहुजन समाजाचे गुरु आहेत, हे पहिल्यांदा सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे। आज मी ज्या विभागातून राहते त्या विभागाचे जे खासदार आहेत राहुल शेवाळे, हे सुद्धा चर्मकार समाजाचेच आहेत आणि ह्यांनी सुद्धा आरक्षित जागेवरूनच निवडणूक लढवलेली आहे आणि आरक्षित जागेवरून जातीचा दाखला वापरून निवडणूक लढून सुद्धा आतापर्यंत होत असणाऱ्या चर्मकार समाजावर असू दे किंवा दलित समाजावर असू दे, बहुजन समाजावर असू दे, होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध एक ब्र शब्द काढला नाहीये, त्याच्या विरोधात ते आवाज उठवत नाहीये। मग त्यांनी त्वरित आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा असं मला वाटतं। जय भारत।